तुमच्या विनाशाची उलटी गिनती सुरू. शांभवीने दिला छवीला कडक इशारा. जे शस्त्र तू राजगुरू कुटुंबावर उगारशील, शांभवी करणार राजगुरू कुटुंबाचा नायनाट. तेच शस्त्र तुझ्यावर उलटवायला ही छवी खंबीर आहे. मी जिंकून घेईन सारे या मालिकेच्या आगामी भागामध्ये एक नवा ट्विस्ट लवकरच प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. एकीकडे शांभवी ज्या हेतूसाठी राजगुरू कुटुंबामध्ये आली त्या हेतूला तिने सुरुवात केली आहे, तर दुसरीकडे छवीने देखील शांभवीला कडक इशारा दिला आहे की जे शस्त्र तू राजगुरू कुटुंबावर उगारशील ते परत फिरवायला मला वेळ लागणार नाही. आता फक्त मी तुला सांगते पुढच्या वेळी माझी ॲक्शन असेल. तर छवीची ही धमकी ऐकून शांभवी नक्की काय करणार? शांभवीचा खरा हेतू राजगुरू कुटुंबासमोर येईल का? मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल डेली चक्कर रिजनल याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.